ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह. नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील होळकरवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने अफूची लागवड करणाऱ्या दोघांना लोणी काळभोर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राजाराम दामोदर होळकर वय 50 राहणार होळकरवाडी तालुका हवेली आणि बाळू किसन कटके वय 50 वर्ष पाटील नगर होळकरवाडी तालुका हवेली अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावं आहेत. त्यांच्या शेतातून 11,60,000 रुपये किमतीचे आणि 116 किलोग्राम वजनाचे 1,374 आफूची झाडे मिळून आली. त्यानुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी 1 तारखेला गस्त घालत असताना पोलिसांना औताडेवाडीकडून होळकरवाडीकडे जाणाऱ्या ओढ्यामधील चिमणी तलावाच्या शेजारी पूर्वेस गव्हाच्या शेतात अफू या अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने अफूच्या झाडांची लागवड करण्यात आली असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांना सदर माहिती देऊन त्यांनी दिलेल्या आदेशानुसार लोणी काळभोर पोलिसांनी छापा टाकला असता सदर ठिकाणी 11,60,000 रुपये किमतीचे आणि 116 किलोग्राम वजनाचे 1,374 अफूची झाडे मिळाली. या प्रकरणी दोन्ही शेतमालक यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित गोरे हे करीत आहेत. अशा प्रकारची शेतामधील कारवाई लोणी काळभोर पोलिसांनी प्रथमच केली. सदरची कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके, पोलीस नाईक साळुंके, पोलीस शिपाई वीर कुदळे नानापुरे यांच्या पथकाने केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रकाशनंत, लोणी काळभोर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.